हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे अश्विनी दरेकर या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते। तर आज रेसिपी पाहणार आहे। ती जी रेसिपी आहे ती म्हणजे आज आपण पावभाजीची रेसिपी पाहणार आहे। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तसेच जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा आणि तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, त्याने देखील मला एक मोटिवेशन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी। चला तर मग आपण सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, पावभाजी बनवण्यासाठी जी काही पूर्वतयारी लागते ते मी तुम्हाला सांगते। येथे मी घेतले आहे फ्लावर, ती देखील निसून स्वच्छ करून घेतलेले आहे। त्यानंतर 2 बटाटे मीन्स पोटॅटो घेतलेले आहे। त्यानंतर एक बीट घेतलेला आहे, बीटाने पावभाजीला कलर येतो छान। त्यानंतर मी येथे एक टोमॅटो घेतले आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, 3 ढोबळ्या मिरच्या, तसेच वाटाणा आणि हा आहे आपला सुहाना पावभाजी मसाला। चला तर मग आपण सुरुवात करूया पावभाजी बनवण्यासाठी। प्रथम मी ह्या सर्व भाज्या कट करून घेणार आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे। अशा प्रकारे मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहे व्यवस्थित। आता याला वॉश करून घेते मी। येथे सर्व भाज्या येथे मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत। आता मी ह्या भाज्यांना बॉईल करण्यासाठी कुकरमध्ये टाकते आणि बॉईल करून घेते। येथे मी ज्या सर्व भाज्या होत्या त्या कुकरमध्ये टाकलेल्या आहेत आणि त्यात पाणी देखील ॲड केलेलं आहे। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जेवढं काही पाणी लागतं तेवढं ॲड करा। चला तर मी आता भाज्या बॉईल करायला गॅसवरती ठेवते। सर्व भाज्या बॉईल करायला लावल्यानंतर जो काही वेळ असतो त्या वेळामध्ये पटपट मी येथे कांदे, त्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आले, जी काही ग्रेव्ही लागते त्याची मी तयारी केलेली आहे। तर चला आता आपण फास्टमध्ये ग्रेव्ही तयार करून घेऊयात। पाहू शकता तुम्ही येथे मी जी काही ग्रेव्ही करायची त्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे बारीक करून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर येथे खाण्यासाठी बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर देखील रेडी आहे। तर आता मी ग्रेव्ही करून घेते। येथे आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे। आपल्या भाज्या बॉईल करून रेडी आहेत। आता याला थोडेसे मॅश करून घेते मी याला मॅश करणार आहे ते म्हणजे मिक्सरच्या भांड्यात, कारण आम्हाला याचे जे पीस असतात मोठे मोठे भाज्यांचे तुकडे वगैरे ते आवडत नाही। सो मी ह्या सर्व भाजी मिक्सरला एकदा थोडंसं फिरून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे। या भाज्या मॅश करून रेडी आहे। त्याचबरोबर अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, भाज्या बॉईल करण्यासाठी जे काही पाणी घातलं होतं आपण, तर हे जे पाणी आहे ते देखील आपण यूज करू शकतो, कारण यामध्ये सर्व भाज्यांचा अर्क उतरलेला असतो आणि पाणी हे कोमट असतं, त्यामुळे भाजीला टेस्ट पण छान येते। चला तर मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूया। कढई ठेवली आहे आणि त्यात 4 टीस्पून तेल ॲड केलेले आहे। तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण फर्स्ट ॲड करणार आहे ती म्हणजे टोमॅटो कांद्याची जी पेस्ट किंवा ग्रेव्ही केलेली आहे ती। येथे तेल तापलेले आहेत। येथे तेलामध्ये मी ग्रेव्ही ॲड केलेली आहे। थोडा वेळ ह्या ग्रेव्हीला मी वरतून झाकण ठेवून एक 5-10 मिनटं चांगलं तेल सुटतपर्यंत छान फ्राय होऊन देणार आहे। 1-2 मिनिट झालेले आहे आणि येथे आपल्या भाजीला 1-2 मिनिट झालेले आहे आणि येथे जी ग्रेव्ही आहे तिला तेल सुटलेलं आहे। चला तर यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात। चवीनुसार मी येथे लाल मिरची पावडर ॲड करत आहे। मला ज्याप्रमाणे तिखट हवी त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करा। त्यानंतर मी पावभाजी मसाला ॲड करणार आहे। मी येथे यूज करणार आहे सुहाना पावभाजी मसाला। येथे मी पावभाजी मसाला ॲड करत आहे। मसाले ॲड केल्यानंतर सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे। आपले मिश्रण एकजीव झालेले आहे। पुन्हा मी 1-2 मिनिट मसाले छान तळून निघण्यासाठी ग्रेव्हीला झाकून ठेवते। पाहू शकता येथे छान अशी आपल्याला मसून परतून
पाहू शकता तुम्ही छान प्रकारे मसाले आपले परतून निघालेले आहेत किंवा तळून निघालेले आहेत. छान असं टेक्स्चर देखील आलेलं आहे. चला तर मी आता यामध्ये ॲड करणार आहे ती म्हणजे मॅश केलेल्या भाज्या. येथे मी भाज्या ॲड केलेल्या आहेत. आता यामध्ये जर तुम्हाला भाजीचा थिकनेस कसा पाहिजे यावरती तुम्हाला पाणी तुम्ही ॲड करू शकता जेवढे पाहिजे तेवढे. पण एक गोष्ट मी नक्की सांगेल, जे काही तुम्ही पाणी ॲड करणार आहे ते थोडेसे गरम करूनच टाका. पाहू शकता आपली भाजी. चला मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते. मीठ ॲड केल्यानंतर मी हे मीठ सर्व भाजीमध्ये छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. मीठ आपले छान भाजीमध्ये मिक्स झालेले आहे. तर मी आता एक 5-10 मिनिट भाजीवरती झाकण ठेवून भाजीला छान उकळी येऊन देते. मी भन्नाट असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि भाजीला उकळी देखील आलेली आहे. चला तर यामध्ये मी आता कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर ॲड केल्यानंतर पाहू शकता किती छान दिसते आहे आपली भाजी. चला अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी आहे. तर अशा प्रकारे आपले पावभाजी रेडी आहे. पाहू शकता आपले ताट किती छान प्रकारे सजवलेले आहे. पावभाजी त्याचबरोबर पाव, कोथिंबीर बारीक कट केलेला कांदा आणि त्याबरोबर लिंबू. अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी पावभाजीची रेसिपी आवडली का? जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि झणझणीत आपली पावभाजी कशी वाटली तुम्हाला? छान वाटली का? चला तर मग भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.